Friends, today we see the remaining characteristics of vector cross product. Yesterday we have seen first characteristics of vector product, that is a p bar cross q bar is equal to pq sin theta, and then they doesn't obey any commutative law, means two vector doesn't commute with say to be each other. म्हणजे काय, p cross q is equal to c plus r होता का, आणि q cross p is equal to minus c, downward direction. So plus c and minus c, it is not said to be the same answer. If you multiply by p cross q and q cross p, that's why vector cross product doesn't obey, vector cross product doesn't obey commutative law. Second, the vector product, the vector product obeys distributive law, obeys distributive law, means if there are three vectors a cross b plus c is equal to, it gives the result a bar cross b bar, and it gives the result a bar cross c bar. Whatever a bar cross b bar plus a bar cross c bar, these values can directly give the total value a cross b cross c. म्हणजे हे दोन वेक्टर्स मिळून एक रिझल्ट वेक्टर असतो, त्याला जर त्याला मल्टिप्लाय केलं तर एल एच एस इज इक्वल टू आर एच एस, त्याची व्हॅल्यू येते. मीन्स द वेक्टर प्रोडक्ट ऑलवेज ऑलवेज अ डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. सो दॅट वी कॅन सी एज अ सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द स्केलर वेक्टर प्रोडक्ट. नाउ द थर्ड, स्पेशल केसेस. Special cases. If I can write here first case, if theta is equal to 0 degree, sine 0 degree is equal to what? 0. Therefore, a bar cross b bar, how to write? AB sine theta. AB sine theta is equal to what? If sine 0 is 0, sine 0 is 0, therefore you will get 0. Therefore, if theta is equal to 0, I can write a bar cross b bar is equal to 0, because two vectors are in the same plane, one is around x axis, second around y axis, third is around z axis. If these two planes are having the angle 90 between them, then only they produce the resultant vector. But when angle between them is 0, 0 is artha kya hoga, if this is vector a bar, this is vector b bar, this is angle between the both. If both vectors are parallel to each other, what is the angle between them? 0. And if they are 0, there is no resultant vectors. Because if both vectors are perpendicular to the line, for example, this is a bar, this is b bar, angle between them is said to be 90. That's why it gives the third vector. It gives the third vector in this direction towards you. But a bar and b bar are the angles 0. What is meaning of this one? What is meaning of this one? This I can write as a bar and b bar both are moving in the same direction. मग याचा अर्थ काय होता? These two vectors seem to be parallel. That is, two vectors are parallel to each other. Two vectors are parallel to each other, then what is the vector product or cross product between the two vectors? A bar cross b bar is equal to 0. Why? Because angle between them is said to be 0 degree. Paga, ja direction la A, tya direction la B. Manje dogayamadhye angle kasa ahe? 0 ahe. Manje doni vectors kashe ahe? Both vectors are said to be parallel vectors. They are moving in the same direction, that's why they are said to be parallel, and angle between them is said to be a 0 degree. That's why a bar cross b bar is said to be 0. So this is in terms of vector. I want to write equation in terms of unit vector. In terms of unit vector, a bar sa unit vector ka hai? A bar unit vector along x axis, it is I cap. B bar unit vector z cap. Third vector
C bar, its unit vector it is said to be K bar. Or I can write here K cap. I cap, J cap, K cap are the three unit vectors of the vectors A bar, B bar and C bar. But if A bar cross B bar is said to be 0, how to write? A bar cross B bar 0 is the same. Those vectors are parallel. So, J, ja direction la A ahe, unit vector of A. क्या डायरेक्शन में का है यूनिट वेक्टर ऑफ बी ए बार का यूनिट वेक्टर बराबर क्या डायरेक्शन का है क्या डायरेक्शन है बी बार का यूनिट वेक्टर जे मग क्या सुनियो का जे बार इज इक्वल टू आई बार व्हाई जे बार इज इक्वल टू आई बार बिकॉज़ बोथ आर पैरेलल टू ईच अदर सो व्हाटएवर द मैग्नीट्यूड ऑफ आई द सेम इज मैग्नीट्यूड फॉर जे व्हेन जे इज इक्वल टू आई का इज जे इज इक्वल टू आई बिकॉज़ वेक्टर्स आर सेड टू बी moving along I direction. So whatever I is there for one vector, J becomes I because we are in the same direction along the same axis. I kya hai? X axis ka vector hai. Ye doni kaise chal rahe hai? I and J. They are moving along X axis. Kya mula? J chhod kya gayi thi? I because both are moving in the same X axis or same direction. If A cross B is equal to 0 in terms of unit vector, how I can write? I cross J is equal to IJ sin theta, but angle between both vectors is said to be 0. So I can write IJ into sin 0 is equal to 0. Correct? So what is the final equation? I cross J is equal to 0. Bache baga. I cross J is equal to 0. 0 nahi. Ya kis madde. Hey, I cross J, I J sin theta, I J sin 0, 0. Barabar? Mag? I cross J is equal to I J sin theta. J becomes I. See, J becomes I. So, I cross J is equal to I cross I. का घेतलं मी जे इज इक्वल टू आय का घेतलं मी जे इज इक्वल टू आय कारण ज्या डायरेक्शनला आय आहे त्याच डायरेक्शनला कोण आला जे सो जे बिकम्स आय सो जे बिकम्स आय सो आय क्रॉस आय इज इक्वल टू अगेन आय आय इंटू साईन झिरो म्हणजे हा काय झाला झिरो देअरफोर आय कॅप क्रॉस आय कॅप इज इक्वल टू झिरो तसंच जे कॅप क्रॉस जे कॅप इज इक्वल टू 0, k cap cross k cap is equal to 0 means two vectors are moving in the same direction. Two vectors are moving in the same direction means two vectors are parallel to each other. So this is the vectors for actual values and these are the vectors for in terms of unit vectors. So a cross b is equal to 0 means that I cross I is equal to 0, j cross j is equal to 0 and k cross k is equal to 0 value. Okay, now the second condition, if theta is equal to 90 degree, theta is equal to 90 degree, sin 90 has to be, it is 1, therefore A bar cross B bar is equal to AB sin 90 is equal to AB. Therefore, A bar cross B bar that gives the maximum value of vector product. Here you got minimum value 0. Here you got maximum value of the vector product. So, A bar cross B bar is equal to AB. This gives maximum value of vector cross product. Here you got A bar cross B bar is equal to 0. Here you got the value A bar cross B bar is equal to AB. But if the value is just there, it is 0. Means you should know A bar cross B bar 90. 90 is the value A and B. But the angle is 90. हे दोघं एकमेकाशी 90 अँगल केले म्हणून काय झालं रिझल्ट वेक्टर क्रिएट झाला सो कीप इन माइंड व्हेनेवर द टू वेक्टर्स आर इनक्लाइन टुगेदर विथ द एंगल 90 देन ओनली
result vector gives its a maximum value. So a bar cross b bar, that gives the value ab. Okay, means you will get ab is said to be third result vector. Kal apan bahir hoti figure hatlega baka ya ashi figure hoti a bar b bar and ikade kon hota c bar. C bar means kya hota a bar cross b bar. A bar cross b bar kya hote hai ab sin 90 90 ka ya doga cha matlab asnara angle. मग सी बार ची वैल्यू काय मिळाली ते बघा ए बी. सो दॅट गिव्ह द वैल्यू ऑफ थर्ड रिझल्टंट वेक्टर. सो ए बार क्रॉस बी बार दॅट गिव्ह थर्ड रिझल्टंट वेक्टर. ए बार क्रॉस बी बार दॅट गिव्ह थर्ड रिझल्टंट वेक्टर. ओके, ए बी बार क्रॉस ए बार दॅट गिव्ह द थर्ड रिझल्टंट वेक्टर. हे कधी शक्य आहे? जर दोन वेक्टर मध्ये अँगल 90 असेल तर. हे कधी शक्य आहे? जर दोन वेक्टर मध्ये अँगल 90 असेल तर. काल आपण एक्झाम्पल बघितलंय स्क्रू लूज करताना आणि स्क्रू टाईट करताना रिझल्टंट वेक्टर प्रेझेंट असतोच, कारण दोन वेक्टर मध्ये अँगल किती असतो? हा 90 डिग्रीचा असतो. इज इट क्लियर? सो प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स विथ अँगल बिटवीन देम इज सेड टू बी 90. इट ऑलवेज गिव्स अ थर्ड रिझल्टंट वेक्टर. सो ए बार क्रॉस बी बार दॅट गिव्स द ए बी. इन टर्म्स ऑफ युनिट वेक्टर हाउ कॅन आई राइट? इन टर्म्स ऑफ युनिट वेक्टर आय झेड एंड हियर इज के. A bar cross B bar is C bar. In terms of unit vector, the I bar and Z bar are angle 90 same. I bar cross Z bar, they give third unit vector K bar. Okay? A bar cross B bar, third vector is the same. Then A bar is the unit vector look like I, Z, B bar is the unit vector I, Z. मग आय क्रॉस झेड सुद्धा काय करणार आहे? थर्ड युनिट वेक्टर येणार आहे. बघा की रे इथं कुठला आहे वेक्टर ए, इथं वेक्टर कुठला आहे बी, इथं वेक्टर कुठला आहे सी. ए बार क्रॉस बी बार जर सी येत असेल तर आय आय कॅप क्रॉस झेड कॅप काय करणार आहे? थर्ड वेक्टर येणार आहे. ए बार क्रॉस बी बार जर सी येत असेल तर आय इंटू झेड काय देणार? के देणार ना, थर्ड रिझल्टंट वेक्टर. सो आय बार क्रॉस झेड बार दॅट गिव्स के. Z bar cross K bar ह्या दोघांच्या मध्ये सुद्धा अँगल किती आहे? इट इज सेड टू बी 90 अँगल बिटवीन द टू. दॅट गिव्ज अ थर्ड रिझल्ट वेक्टर आय कॅप. K bar cross I bar दिस इज ऑल्सो 90 अँगल बिटवीन बोथ. K bar cross I bar दॅट गिव्ज द थर्ड रिझल्ट वेक्टर Z. म्हणजे बघा हे झालं इन टर्म्स ऑफ वेक्टर, हे झालं इन टर्म्स ऑफ युनिट वेक्टर्स. आय क्रॉस झे के, झे क्रॉस के आय, के क्रॉस आय झे. रोटेशन कसं आहे बघा, अँटी क्लॉक वाईज आहे का? म्हणजे अँटी क्लॉक वाईजला रिझल्ट वेक्टर काय असतो? पॉझिटिव्ह. काल आपण बघितलेलं आहे स्क्रू लूज करताना वरती असतो रिझल्ट वेक्टर पॉझिटिव्ह, स्क्रू टाईट करताना खाली असतो रिझल्ट वेक्टर निगेटिव्ह. हे रोटेशन कसं आहे? अँटी क्लॉकवाईज. स्क्रू लूज होत असताना अँटी क्लॉकवाईज रोटेशन असतं. सो कीप इन माइंड इन अँटी क्लॉकवाईज रोटेशन रिझल्ट वेक्टर हॅव पॉझिटिव्ह व्हॅल्यू अँड इन क्लॉकवाईज रोटेशन रिझल्ट वेक्टर हॅव निगेटिव्ह व्हॅल्यू. मग मी हे रोटेशन असं बोलू शकतो, दिस रोटेशन इज सेड टू बी अँटी क्लॉकवाईज रोटेशन. अँटी क्लॉकवाईज रोटेशन करेक्ट, ज्याच्यामध्ये काय व्हॅल्यू मिळणार आहे? पॉझिटिव्ह. मग आता हे मी तुम्हाला लक्षात राहण्यासाठी तुम्ही जर एक पाठ केला आय क्रॉस जे इक्वल टू के, जे क्रॉस के इक्वल टू आय, के क्रॉस आय इक्वल टू जे, एक जर व्हॅल्यू मागं पडत झाली तुमचं सगळं चुकणार आहे. तुम्हाला एक या ठिकाणी टेक्निक सांगतो हाऊ टू कीप इन माइंड हाऊ आय जे इज के, जे के इज आय अँड के आय इज जे. दॅट मीन सी आय कॅन ड्रॉ हिअर अ सर्कल. रोटेशन कसं पाहिजे? अँटी क्लॉकवाईज, म्हणजे असं करून करायचं आहे. म्हणजे इथं मी वेक्टर घेतो आय, इथं वेक्टर घेतो जे आणि इथं वेक्टर घेतो के. स्टार्ट करा आय क्रॉस जे के, आय क्रॉस जे के, जे क्रॉस के आय. रोटेशन असं करायचं अँटी क्लॉकवाईज. जे क्रॉस के काय म्हणणार आहे? आय. जे क्रॉस के काय देणार आहे? आय. बरोबर, के क्रॉस आय काय देणार आहे? जे. के क्रॉस आय काय देणार आहे?
जी सो सिंपल इट इज सो इन टर्म्स ऑफ यील्ड वेक्टर थीटा इज इक्वल टू बी 90 इन टर्म्स ऑफ यील्ड वेक्टर आई क्रॉस जे इज इक्वल टू के ओके जे क्रॉस के इज इक्वल टू यील्ड वेक्टर आई कैप एंड k cross i that gives a unit vector z cap so you should keep in mind this notation anti-clockwise rotation la resultant vector positive tar clockwise rotation la resultant vector kasa asar hai negative ulta jaycha bala j cross i la that will see how it is said to be negative so this is the second फर्स्ट केस थीटा इज इक्वल टू 0 सेकंड केस थीटा इज इक्वल टू 90 नाउ वी सी थर्ड केस इफ थीटा इज इक्वल टू 180 इफ थीटा इज इक्वल टू 180 इफ थीटा इज इक्वल टू 180 डिग्री दैट इज क्या था समझ तुम्हारा दैट इज टू वेक्टर्स आर एंटी पैरेलल म्हणजे एक त्याच्या अपोजिट डायरेक्शनला आहे एंटी पैरेलल टू ईच अदर इफ थीटा इज इक्वल टू 180 मीन्स टू वेक्टर्स आर एंटी पैरेलल सपोज हियर इज अ वेक्टर ए बार असा चाललाय ए बार इज मूव्हिंग इन वन डायरेक्शन एट ए सेम प्लस एक्स बी बार इज मूव्हिंग इन अ मायनस एक्स दोघांमध्ये अँगल किती आहे बघा angle between two vectors it is said to be 180 then what is their vector cross product that we see a bar cross b bar is equal to ab sin theta is equal to ab sin 180 kithe aso sin 180 zero म्हणून याला दोन वेक्टर मधला एक जर 180 डिग्री असेल त्यावेळी त्यांचा वेक्टर क्रॉस प्रोडक्ट किती येतो झिरो कुठं कुठं झिरो आलं यू गॉट झिरो थीटा झिरो असताना थीटा 180 असताना वेक्टर प्रोडक्ट झिरो आला याचा अर्थ काय वेक्टर प्रोडक्ट कधी प्रेझेंट असणार आहे वेक्टर प्रोडक्ट इज प्रेझेंट ओनली व्हेन अँगल बिटवीन टू वेक्टर इज सेड टू बी 90 डिग्री angle between two vectors is said to be the 90 degree so this is our conclusion angle जर zero असेल दोन वेक्टर मधला म्हणजे दोघं एकाच डायरेक्शनला जात असतील तर वेक्टर प्रोडक्ट थर्ड वेक्टर याच्यामध्ये नसतोच जर दोघं एकमेकांच्या अपोजिट डायरेक्शन जात असतील ही फिगर बघा टू वेक्टर्स आर मूव्हिंग इन अपोजिट डायरेक्शन दोघांच्या मध्ये अँगल किती आहे 180 180 sin 180 सेट टू बी 0 सो कीप इन माइंड टू वेक्टर्स आर पॅरलल टू ईच अदर क्रॉस प्रोडक्ट इज 0 और वेक्टर प्रोडक्ट इज 0 टू वेक्टर्स आर एंटी पैरेलल क्रॉस प्रोडक्ट इज 0 और वेक्टर प्रोडक्ट इज सेड टू बी 0 बट व्हेन टू वेक्टर्स आर सेड टू बी परपेंडिकुलर टू ईच अदर यू विल गेट थर्ड वेक्टर ओके तो लक्षात ठेवा थीटा 90 असताना वेक्टर क्रॉस प्रोडक्ट हा प्रेझेंट असतो किंवा 0 टू 90 मध्ये असताना जर अँगल वाढत गेला 0 10 डिग्री 20 डिग्री 30 तर 0 टू 90 मध्ये काय असतो वेक्टर क्रॉस प्रोडक्ट प्रेझेंट असतो झिरोला झिरो असतो झिरो नाईन्टीला वेक्टर प्रॉपर्टी प्रेझेंट असतो अँड इफ इट इज मूव्हिंग आफ्टर 90 टू 180 डिग्री दॅट वेक्टर क्रॉस प्रोडक्ट व्हॅल्यू सेट टू बी अगेन 0 आता हे झालं अँटी क्लॉकवाईज बरोबर ना जर क्लॉकवाईज घेतली तर काय होईल बघा आय जे काय म्हणतात के के जे समजा आय जे म्हणतात के जे के काय म्हणतात आय आणि के आय काय म्हणतात त्याच्या पुढचा जे बरोबर आहे का आता जे रोटेशन होतं हे अँटी क्लॉकवाईज दिस इज सेड टू बी अँटी क्लॉकवाईज आता मी काय करतो क्लॉकवाईज घेतो दिस इज सेड टू बी क्लॉक ओके इट इज सेड टू बी क्लॉकवाईज क्लॉकवाईज रोटेशन अँटी क्लॉकवाईज हा आय जे इज इक्वल टू के असेल तर क्लॉकवाईज हा आय के आय पहिला एक्स ऍक्सिसचा जे दुसरा वाय ऍक्सिसचा झेड दिसेल ना के ऍक्सिस आय एक्स ऍक्सिसला झे वाय ऍक्सिसला आणि के झेड ऍक्सिसला आहे एक्स इंटू वाय झेड वाय इंटू झेड एक्स झेड इंटू एक्स वाय त्यामध्ये प्लस काय आता उलटं जायचं उलटं कसं जायचं एक्स इंटू झेड सो आय इंटू के दॅट गिव्ह मायनस बिकॉज
result vector is said to be negative always in a clockwise direction. मग आता डायरेक्शन कुठे करावं लागणार, क्लॉकवाईज करावं लागेल. मग क्लॉकवाईज डायरेक्शनला रिझल्ट वेक्टर हा निगेटिव्ह असतो, त्यामुळं आय के ची व्हॅल्यू काय येणार आहे, मायनस झी, कारण रोटेशन उलट चालू आहे. आय के दॅट गिव्स मायनस झे, के झे दॅट गिव्स मायनस झे, बिकॉज क्लॉकवाईज हा रिझल्ट वेक्टर निगेटिव्ह असतो. के झे मायनस आय, k cross j that gives minus i, आणि j cross i minus k उलटा झाले, x to y ला गेलो नाही, y to x ला गेलो, म्हणजे रिझल्ट वेक्टर मायनस ला गेला. सो j to i that gives k, j to i j cap cross i cap that gives minus k. बघा i j k तर जे आय मायनस के, जे के आय असेल तर आय के मायनस जे, के आय जे असेल, के आय जे असेल तर हे तर जे आहे ना, दिस इज जे नॉट आय, जे के आय तर के जे मायनस आय, म्हणजे याच्या बरोबर अपोजिट आला का बघा. हे अँटी क्लॉकवाइज होतं, मग अशा पण बघितलं होतं, जे क्रॉस आय इज, जे क्रॉस के इज आय, ते के क्रॉस आय म्हणजे के न पहिला आला आणि जे दुसरा गेला रे, जे क्रॉस के इज आय, के क्रॉस जे इज मायनस आय, के क्रॉस आय इज जे, के क्रॉस आय इज अ जे, देन आय क्रॉस के इज अ मायनस जे. म्हणजे रिलेशन बघा, आय जे जे आय, आय जे इज इक्वल टू के, जे आय इज इक्वल टू मायनस के, जे के इज इक्वल टू आय, जे के इज इक्वल टू आय, तर के जे इज इक्वल टू मायनस आय, के आय इज इक्वल टू जे, के आय इज इक्वल टू जे, तर आय के इज इक्वल टू मायनस जे, बरोबर अपोजिट झाले. तर याचा अर्थ काय, अँटी क्लॉकवाईज रोटेशन, अँटी क्लॉकवाईज रोटेशनला रिझल्टंट वेक्टर पॉझिटिव्ह आला तर अँटी क्लॉकवाईज कसा आला बघा, मायनस जे मायनस आय मायनस के. सो फॉर क्लॉकवाईज रिझल्टंट वेक्टर ऑलवेज, फॉर क्लॉकवाईज रिझल्टंट वेक्टर ऑलवेज मायनस. सो दॅट इज अवर पॉइंट ऑफ डिस्कशन फॉर वेक्टर थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स. सो हियर वी कॅन स्टॉप, इन द नेक्स्ट लेक्चर वी and discuss the next property or characteristics of the vector cross product. Thank you.